गुड मॉर्निंग फ्रेंड्स. नमस्कार मित्रांनो. आज आपण पाहणार आहोत की आज मोबाईलची साऊंड रिंगटोन कशी बदलायची. साऊंड रिंगटोन म्हणजे आपल्याला कुठून कॉल आला की आपली रिंगटोन कशी असावी हे कळते. आपल्याला कोणची डाउनलोड करून रिंगटोन टाकायची असली तर ती टाकू शकतो. कसली बी रिंगटोन टाकू शकतो आपण. या मोबाईलमध्ये वेगवेगळे रिंगटोन असतात. चला आपण ती पाहूया. आज तुमचा खूप वेळ न घेता मी आज ती रिंगटोन पाहतो. चला आपण आज रिंगटोन पाहूया. आपण पहिल्यांदा सेटिंग्समध्ये जायचे. हा सेटिंग्सचा ऑप्शन पाहिला. त्यानंतर साऊंड्स अँड नोटिफिकेशन हे ऑप्शन असेल त्यात जायचे. त्याच्यानंतर येथे रिंगटोन्स अँड साऊंड या ऑप्शनवर क्लिक करायचा. तेथे आपण मागच्या व्हिडिओत पाहिलं मेसेज नोटिफिकेशन रिंगटोन, पण ह्यावरला आपण रिंगटोन पाहत आहोत. रिंगटोनवर टच करायचे. इथे नोटिफिकेशन रिंगटोन घ्यायची. त्याच्यानंतर आपण पाहत आहोत आता ही अशी रिंगटोन, ही अशी रिंगटोन, ही अशी रिंगटोन, ही अशी रिंगटोन, ही अशी रिंगटोन. आपण पाहिले की हे असे रिंगटोन असतात. चला आपण पाहिले आज कशा रिंगटोन असतात. हो, चला आज आपण सध्या माझी रिंगटोन ही अशी आहे. चला आपण आता समजले आहे आपल्याला कसे करायचे. माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट बी करा. कळलं? तुमच्यासाठी मी नवीन व्हिडिओ काढत राहीन. तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करत राहा, शेअर करत राहा.